नमस्ते. मी बिना अंड्याचा केक बनवते आहे, स्पंज केक कुकरमध्ये. त्याचं साहित्य दाखवते. हा मैदा आहे, 1/4 वाटी आहे. म्हणजे ही वाटी आहे ना, 1 वाटी आणि पाव वाटी असं 1/4 वाटी मैदा घेतलाय. त्याच्यासाठी अर्धी वाटी दूध घेतलाय. हे बेकिंग पावडर आहे 1 चमचा आणि बेकिंग सोडा आहे अर्धा चमचा. त्याच्यासाठी हे एक झाकण घ्यायचं आहे व्हॅनिला एसेन्स. आणि त्याच्यासाठी आहे ना ही पाव वाटी साखर घ्यायची आहे. म्हणजे आपण 2-3 चमचा साखर घ्यायची आणि अशी साखर आहे ना पावडर बनवून घ्यायची, पिठी साखर बनवून. त्याच्यासाठी हे बटर आहे, हे पाव वाटी बटर आहे समजा. म्हणजे असे 2 तुकडे घेतले मोठे, म्हणजे वितळवून घेतले ना तर पाव वाटी होईल. हे अर्धा वाटी कंडेन्स मिल्क आहे. आता मी हा छोटासा टोप घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना हे बटर घेते आणि हे कंडेन्स मिल्क आहे. आता ह्याचा आपल्याला आहे ना एकजीव करून घ्यायचा आहे. आता मी याच्यासाठी आहे ना मी मशीन मला गिफ्ट दिली आहे माझ्या मुलांनी. ते आता ही मशीन मी तुम्हाला यूज करून दाखवते. गुरगुरणारी मशीन, मी नाव ठेवलंय तिचं. आता हे आहे ना कंडेन्स मिल्क आणि हे बटर एकजीव करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी दूध ओतते. आता याच्यामध्ये आहे ना मी थोडा थोडा करून मैदा टाकते. आता याच्यामध्ये आहे ना 1 झाकण व्हॅनिला टाकते. आता त्याच्यामध्ये बेकिंग पावडर 1 चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा ह्याचा टाकते. आणि त्याच्यामध्ये आहे ना ही साखर असं सगळं एकत्र करून आहे ना आता परत मशीनने सारखं करते. मस्त असं झालंय. आता एकजीव झालंय चांगलं. असं एवढं करायचं म्हणजे असं याच्यातून असं धार लागली पाहिजे बघा. असं एवढं पातळ करायचं म्हणजे पावणा कप दूध घ्यायचं. आता मी हा केकचा भांडाच घेतलाय. आता तुम्ही आहे ना अशा प्रकारचा एक डबा बी घेऊ शकता, जर्मनचा किंवा स्टीलचा असा पण डबा आपण कोणता पण तुम्ही घेऊ शकता. आणि हे आता मी याच्यामध्ये आहे ना बटर टाकलंय. बटर ह्या डब्याला तर सर्व लावायचं आहे. याचा बटर सर्व लावून घेतलाय. आणि मी थोडासा मैदा ठेवलाय. थोडा मैदा असं थोडा टाकायचा आणि डब्याला चोलून घ्यायचा. आणि मैदा घेताना आहे ना आपण चालून घ्यायचा. आम्ही कुकर घेतलाय. कुकरमध्ये बारीक मीठ टाकलंय. आणि त्याच्यावर आहे ना ही आपली इस्टोची जाळी वगैरे असेल ना तर अशी जाळी टाकायची. आणि त्याच्यावरती आहे ना आपण प्लेट ठेवायची. ही कुकरमधली प्लेट आहे. पण आपल्याला कुकरमधली प्लेट नसेल ना तर आपण आहे ना त्याच्यावर स्टीलची प्लेट वगैरे अशी ठेवू शकता. आता कुकर आहे ना कुकरला फक्त रबर लावून ठेवायचं झाकण्याला. आणि कुकर बंद नाही करायचा. असं थोडा टाइम असं वरतीच झाकण ठेवायचं. आणि गॅस पेटवून आहे ना आपण 5 मिनिटं कुकर गरम करून घ्यायचा. गॅस फास्ट ठेवायचा आणि 5 मिनिटं आहे ना हे असंच खाली कुकर मीठ वगैरे टाकून सर्व भांडं त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून आहे ना आपण 5 मिनिटं गरम करून घ्यायचा. कुकर 5 मिनिटासाठी गरम करायला ठेवलाय. तोपर्यंत आपण हे मिश्रण डब्यामध्ये ओतून घेऊया. सर्व मिश्रण आहे ना असं चमच्याने काढून घ्यायचं, कारण ते सगळं भांड्याला लागलेलं असतं. असं टाकल्यावर म्हणजे त्याच्यामध्ये डब्यामध्ये ओतलं ना की असं जरा थोडंच हलकंसं असं हलवून घ्यायचं. म्हणजे थोडं हलवलं ना की ते कसं सारखं होतं.
आता 5 मिनिटं झाली आहेत. कुकर तापला आहे बघा, मस्त तापला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आम्ही डबा ठेवून दाखवते. असा डबा ठेवायचा आणि परत झाकण आहे ना तसंच ठेवायचं, लावायचं नाही, असंच ठेवायचं आणि वरती शिट्टी पण नाही लावायची. आता मी झाकण ठेवलं आहे, म्हणजे एकदम मीडियम नाही आणि एकदम कमी पण नाही, असं याच्यावर आहे ना थोडा गॅस ठेवायचा अर्ध्या तासासाठी. आपण अर्ध्या तासांनी बघायचं खोलून आणि ते आपण त्याच्यामध्ये एक हे टाकून बघायचं सुरी वगैरे. सुरीला चिपकत असला तर परत आपण थोडं झाकण ठेवायचं. आता मी 40 मिनिटं झालीत मला. त्याच्यानंतर आहे ना 40 मिनिटं शिजायला झाले आणि त्याच्यानंतर मी थंड व्हायला गॅस बंद करून 10 मिनिटासाठी ठेवला होता. आता इथे हा थोडासा होल पडलेला आहे ना, त्याच्यामध्ये काय केलं मी, 30 मिनिटं झालीत ना शिजायला. शिजून 30 मिनिटं झाल्यावर मी अशी सुरी घालून बघितली, ते सुरीला चिपकत होता. आणि परत मग आहे ना मी 10 मिनिटं परत झाकण ठेवला आणि थोडा गॅस मीडियम करून आहे ना परत ठेवला. हे बघा सुरीला चिपकत पण नाही. आता मी तुम्हाला आहे ना काढून दाखवते. हा डब्बा आहे केकचाच, हे असं खोलायचं आणि हे वरती काढायचं. मी तुम्हाला आता प्लेटमध्ये काढून दाखवते. आता मी खोलते. मस्त छान झालाय स्पंज केक. शिजलाय पण मस्त एकदम. आपला केक कसं माहिती आहे, स्पंज केक म्हणजे आहे ना आपण असंच कापून असं साधा खाऊ शकता, नाहीतर आपण आहे ना ह्याच्यामध्ये क्रीम सुद्धा लावू शकता. म्हणजे आपला हा स्पंज केक म्हणून एक प्रकारचा आपला केक रेडी तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला आहे ना कापून दाखवते. मस्त एकदम छान रेडी झालाय केक. असा तुम्ही पण बनवा मस्त बिना अंड्याचा आणि कुकरमध्ये. असे केकचे आपण पीस करायचे आणि घरामध्ये आपली जेवढी माणसं असतील ना तेवढे असे तुकडे करून आहे ना असे मस्तपैकी द्यायचे. छान असे पीस बघा मस्त रेडी छान झाले, एकदम नरम नरम कापसासारखा झालाय. असं तुम्ही पण बनवा मला आणि फोटो काढून पाठवा.